नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत करतो तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे टीचर्स माइंड्स। तर आज आपण इयत्ता 10वीच्या गणित भाग 1 या विषयामधील अंकगणित श्रेणी या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत। या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अंकगणित श्रेणीवरील अंकगणित श्रेणी कशी ओळखायची तसेच अंकगणित श्रेणीचे एनवे पद कसे काढायचं याचा अभ्यास केला होता। तर आज आपण अंकगणित श्रेणीमधील एनवे पदांची बेरीज कशी काढायची याचं एक सूत्र दिलेलं आहे, त्या सूत्राचा आपण काय करणार आहोत अभ्यास करणार आहोत। तर बघा, पहिला प्रश्न आहे अंकगणित श्रेणीचे पहिले पद 6 सामान्य फरक 3 आहे, तर S27 काढा। S27 याचा अर्थ त्या 27 पदांची काय करायची आपल्याला बेरीज काढायची आहे। तर आता हे उदाहरण सोडवणार कसं, तर बघा अंकगणित श्रेणीतील पहिल्या एन पदांची बेरीज ह्याचं जे सूत्र दिलं आहे त्या सूत्रामध्ये आपण दिलेले ज्या काही किमती आहेत त्या किमती ठेवून उत्तर काढायचं। कसं काढणार बघा, आता उदाहरणामध्ये काय काय दिलं आहे ते सुरुवातीला लिहून घ्या। उदाहरणामध्ये आपल्याला काय दिलं आहे, पहिलं पद दिलं आहे किती 6, पहिलं पद काय आपण करतो ए बरोबर किती 6। त्यानंतर सामान्य फरक म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो डिफरन्स, डी बरोबर 3। तर काढायचं काय आपल्याला S27 बरोबर किती, बरोबर ना। मग आता आपल्याला सूत्र कोणतं आहे ते इथे लिहावं लागेल, SN त्याला आपण काय म्हणतो अंकगणित श्रेणीतील पहिल्या एन पदांची बेरीज त्याला आपण काय म्हणतो SN। SN बरोबर N/2 ब्रॅकेटमध्ये 2A + N-1 × D बरोबर। आता आपल्याजवळ किमती आहेत त्या किमती या सूत्रामध्ये ठेवायच्या। SN म्हणजेच काय येणार, S27 बरोबर। आता ह्या एनच्या जागी किती येणार आपल्याला 27 या पदांची बेरीज काढायची, म्हणजेच एनची किंमत किती असेल 27/2 ब्रॅकेटमध्ये 2 × 2A म्हणजे काय 2 × एची किंमत किती 6 अधिक, आता एनची किंमत किती येणार इथे 27 - 1, डी किती येणार 3। अशा पद्धतीने आपल्याला काय करता येईल, मांडणी करता येईल बरोबर। इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल। आता ह्यापुढे बघा क्रिया काय करायच्यात, D27 बरोबर 27/ आहे तसंच ठेवा, भाग द्यायची काय गरज नाही बरोबर। आता कंसातील ज्या काय क्रिया आहेत त्या सुरुवातीला करून घ्या। 6 आणि 2 गुणाकार किती येणार 12 अधिक 27 - 1 किती येणार 26 × 3 बरोबर। मग आता ह्यांचं इथे गुणाकार लिहा बघा, S27 बरोबर 27/2 ब्रॅकेटमध्ये काय काय बघा 12 अधिक, आता 26 × 3 गुणाकार किती येणार 26 × 3 = 78 म्हणून S27 बरोबर 27/2 किती येणार बघा, आता 78 + 12 किती येणार 90। आता या दोन्ही 90 भाग द्या किती येणार 45, म्हणून S27 बरोबर 27 × 45 यांचा गुणाकार इथे लिहा 27 × 45 इथे करा प्रत्यक्ष गुणाकार 27 × 45 5 7 किती 35, 5 × 2 = 13 त्यानंतर 4 7 = 28 7/2 4 × 2 = 8 × 2 = 10 5 8 × 3 = 11 7 × 1 = 12 बरोबर ना। म्हणजे किती आला आपला गुणाकार 1215, म्हणून S27 बरोबर किती असेल, म्हणजे त्या 27 पदांची बेरीज किती असेल 1215। या पद्धतीने आपल्याला काय करता येईल, उदाहरण सोडवता येईल। आता ह्या प्रकारचं उदाहरण परीक्षेला 3 मार्काला विचारतात। ज्यावेळी तुम्ही हे सूत्र बरोबर लिहाल त्यावेळी तुम्हाला त्याचा 1/2 मार्क मिळतो, आणि बाकी जे काही स्टेप आहेत त्या तुम्हाला 1/2 मध्ये विभागणी केलेली असते। आता ह्याच्यामध्ये बघा, जर तुम्हाला S27 आता या ठिकाणी दिलेलं होतं बरोबर, शाब्दिक उदाहरणामध्ये कसं असतं, तर त्या 27 पदांची बेरीज, मग 27 पदांची बेरीज तुमच्या लक्षात आलं पाहिजे SN सूत्र वापरायचं बरोबर। अशा पद्धतीने आपल्याला काय करता येईल, हे उदाहरण सोडवता येईल। आता पुढचं उदाहरण बघा, वेगळं आहे जरा। पुढचं उदाहरण कोणतं आहे बघा, पहिल्या 123 सम नैसर्गिक संख्येची बेरीज आपल्याला काय करायची, काढायची आहे बरोबर। मग आता हे उदाहरण सोडवणार कसं बघा,
या ठिकाणी बघा, आता पहिल्या 123 सम नैसर्गिक संख्यांची बेरीज। आता आपल्याला 123 सम नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायची आहे, बरोबर। मग आपल्याला त्या समसंख्या माहीत पाहिजेत। आता समसंख्या सुरुवात कुठून होते? दोनपासून। मग इथे लिहायच्या 2, 4, 6, 8, 10, बरोबर। डॉट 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 123 ही समसंख्या नाही, मग त्याच्या आधीची संख्या किती आहे? 122। इथपर्यंत आपल्या काय आल्या? या समसंख्या झाल्या, समजलं? या पद्धतीने आपल्याला काय करता येईल? सुरुवातीला समसंख्या लिहून घेता येतील। पण त्याआधी बघा, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या आधीचे व्हिडिओ लाईक केलेले असतात तर लाईक करा आणि शेअर करा। तर बघा, आता हे उदाहरण सोडवायचं कसं, तर यामध्ये बघा, आता SN हे सूत्र वापरायचं, बरोबर। SN बरोबर N/2 कंसात 2A+(n-1)(D) हे सूत्र वापरून आपल्याला काय करायचं आहे? उदाहरण सोडवायचं आहे। आता याच्यामध्ये आपल्याला काय काय दिलं ते सुरुवातीला इथे लिहा। पहिले पद म्हणजे आपण त्याला A बोलतो, A किती आलं आहे? 2। आणि डिफरन्स किती आला बघा, समसंख्येमध्ये प्रत्येक पदामध्ये कितीचा डिफरन्स आहे? 2 म्हणून आपण इथे काय केलं? 2 लिहिलं। त्यानंतर आपल्याला N दिलं आहे, म्हणजे एकूण किती पदांची बेरीज काढायची? 123। म्हणून इथे किती लिहिले आपण? 123। समजलं? ह्या पद्धतीने आपल्याला दिलेली माहिती लिहिता येईल। आता ही माहिती आपल्याला दिलेल्या सूत्रामध्ये लिहायची, म्हणून SN म्हणजे किती येणार? 123 बरोबर 123/2 2 × A ची किंमत किती आहे? 2 + (n) म्हणजे 123 - 1 × D डी किती आहे बघा? 2। या पद्धतीने तुम्हाला काय करता येईल? मांडणी करता येईल। आता पुढच्या क्रिया करून घ्यायच्या, बरोबर। पुढच्या क्रिया कशा करणार बघा, आता तर 123 आहे तसं ठेवा, भाग द्यायची गरज नाही। 2 × 2 किती येणार? 4 + (123 - 1) = (122). आता 123/2 आहे तसं लिहिलं आपण इथे S123, म्हणजे 123 पदांची बेरीज काढायची आपल्याला। 123/2 = 4। आता या 2 ने 122 गुणा, 2 × 4 = 2, 2 × 4 = 2, बरोबर किती आला? 244। मग आता 244/4 किती येणार बघा? 123/2 = 248। मग आता या 2 ने 248 भाग द्या, 2 × 2, 2 × 4 = 8, म्हणजे किती आलं बघा? S123 = 123 × 124। आता 123 × 124 यांचा जर गुणाकार केला तर गुणाकार किती येतो पहा, प्रत्यक्षात गुणाकार इथे केला तरी चालेल, बाजूला 123 × 124, 3 × 2 = 4, 3 = 12, 7 × 4 = 8, 9 × 4 = 4, 2 × 6 = 2, 2 × 4 = 2, 0, 0, 3, 2, 1 ने आपण त्याला गुणलं, किती येणार बघा? 2, 15 + 1, त्यानंतर 4 × 4 = 8 × 4 = 12 + 1, 5, 1, म्हणजे किती आलं? 15252 उत्तर आलं। म्हणून त्या S123 किती येणार? 15252। म्हणून 123 पदांची बेरीज किती असेल? 15252। या पद्धतीने तुम्हाला काय करता येईल? हे उदाहरण सोडवता येईल। आता यानंतर बघा, आणखी एक वेगळ्या पद्धतीचं उदाहरण आहे। उदाहरण कोणतं आहे बघा, तर उदाहरण आहे 1 / 350 यामधील सर्व अंकांची सर्व सम
संख्यांची बेरीज करा। बरोबर, आता ह्याच्यामध्ये आपल्याला बघा 1 ते 350 यामधील सर्व समसंख्यांची बेरीज करायची आहे। मग सुरुवातीला आपल्याला 1 ते 350 मधील समसंख्या माहीत पाहिजे, म्हणजे किती 2, 4, 6, 8, 10 डॉट डॉट डॉट। आता 350 ही संख्या घेऊन चालणार नाही, कारण आपल्याला 1 आणि 350 यामधील संख्या शोधायची। मग ह्याच्याहून कमी असणारी संख्या 348। बरोबर, मग आपल्याला समसंख्या मिळाल्यात। मग आता आपल्याला काढायचं काय, सर्व समसंख्यांची बेरीज। मग आता ह्या आपल्याला ह्या 1 आणि 350 मधील समसंख्या मिळाल्यात, बरोबर ना। मग आपल्याला सुरुवातीला काय करावं लागेल, 348 ही संख्या कितव्या स्थानावरती आहे या अंकगणित श्रेणीमध्ये, बरोबर ना। मग ते आपल्याला सुरुवातीला शोधून काढावं होतं। मग ते शोधून काढायचं असेल तर सूत्र कोणतं आपलं, तर TN बरोबर A+(n-1)(D) या सूत्रानुसार आपल्याला हे 348 या मालिकेमध्ये कितव्या स्थानावरती आहे ते आपल्याला शोधून काढता येईल। मग लेभाग कसं येणार, A बरोबर किती 2, D बरोबर किती 4, बरोबर। मग आणि आता याच्यापुढे बघा, TN म्हणजेच काय, तर TN किती आहे 348, म्हणजे हे 348 कितव्या स्थानावरती आहे ते आपल्याला शोधायचं आहे। मग TN बरोबर सूत्र काय आपलं, A+(n-1)(D), बरोबर। मग आता ह्याच्यामध्ये किमती भरा, TN किती 348, याची किंमत किती आहे बघा, 2+(n-1)(2), 2 आता याने याला प्रत्यक्ष गुणा, 2n-2+(2)-2) कॅन्सल होणार, बरोबर ना। मग आता इथे शिल्लक काय राहील बघा, 348/2 करायचं, म्हणजे पुढची स्टेप घ्या, 348/2 = n, बरोबर। आपल्याला एनची किंमत काढायची आहे 2 ने, ह्याला काय करा भाग द्या, 2 × 2 = 14, 2 × 2 = 8, मग किती आले 174/n, येथे लिहा 174/n, म्हणजेच 348 ही संख्या कितव्या स्थानावरती आहे, 174। मग आपल्याला आता इथे 174 पदांची काय करायची, बेरीज काढायची आहे, बरोबर। मग आता सूत्र आपलं काय, तर SN=(n/2)(2a+(n-1)(D), बरोबर। मग आता आपल्याला किती पदांची बेरीज करायची आहे, S174=174/2 ए ची किंमत किती आपण लिहिली इथे, 2 + 174/1 = 2, कळालं। ह्या पद्धतीने काय करता येईल आपल्याला, मांडणी करता येईल। आता बघा प्रत्यक्ष सोडव उदाहरण, या 2 ने याला भाग द्या, म्हणजे किती येणार बघा, 2 × 8 = 16, 2 × 7 = 14, म्हणजे 87 आलं। 174/2 भाग दिला, बरोबर ना, म्हणजे किती आलं, 87 आलं। त्यानंतर आता कंसाच्या आतील क्रिया करून घ्या, 2 × 2 = 4 + 174/1 = 173/2. मग आता 87 + 4 + आता 173 काय करा, 2 ने गुणा, म्हणजे 2 × 3 = 6, 2 × 7 = 14, 2 × 1 = 1, 3 346 झाले। मग 87 × 4 आता यांची बेरीज होणार, बरोबर ना, म्हणजे किती येणार, 350, बरोबर। मग 87 × 350 एवढं आपलं काय आलं, आतापर्यंत क्रिया करून आलेलं उत्तर आहे, बरोबर, 174 पदांची बेरीज। आता या ठिकाणी प्रत्यक्ष काय करायचं, गुणाकार करायचा, यांचा जर आपण गुणाकार केला तर किती येतो गुणाकार बघा, 30,450 येतो गुणाकार, 30,450। म्हणून S174 बरोबर किती असतील,
म्हणजेच 174 पदांची बेरीज किती असेल, 30,450। या पद्धतीने आपल्याला काय करता येईल, हे उदाहरण सोडवता येईल। एवढे ज्यावेळी तुम्ही उदाहरण सोडवाल त्यावेळी तुम्हाला परीक्षेमध्ये 4 मार्क मिळतील, समजलं। अशा पद्धतीने आपल्याला सराव संच 3.3 मधले ही उदाहरणं सोडवून दाखवलेली आहेत। उर्वरित उदाहरणं तुम्हाला काय करता येते, सोडवता येतील। आजचे व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। तसेच या आधीचे व्हिडिओ जर पाहिले नसाल तर ते व्हिडिओ पहा आणि लाईक करा।